soin de toi, maître. Heureuse est la mère qui t'a porté et allaité. Heureux plutôt ceux qui écoutent la parole de Dieu et qui l'observent. Apprends-nous à prier, comme Jean l'a appris à ses disciples. Quand vous priez, dites « Notre Père qui es aux cieux, que ton nom soit sanctifié, que ton règne vienne, que ta volonté soit faite sur la terre comme au ciel. Donne-nous chaque jour notre pain quotidien. Pardonne-nous nos offenses, comme nous pardonnons aussi à ceux qui nous ont offensés. Protège-nous contre la tentation et délivre-nous du mal. » Dans les Saintes Écritures, Dieu déclare que le Messie viendrait pour être le Sauveur du monde. La vie de Jésus prouve qu'il est bien celui dont les prophètes avaient parlé. Ésaïe a prophétisé que la Vierge deviendrait enceinte et qu'elle enfanterait un fils. Des siècles plus tard, la naissance de Jésus accomplissait cette prophétie. Les Saintes Écritures déclaraient que le Saint à naître serait appelé le Fils de Dieu. Cela signifiait que Jésus serait le Fils de Dieu au sens spirituel et non au sens physique. Nous le voyons par sa manière de vivre. Il a guéri des malades, il a pardonné leurs péchés, les a ramenés à Dieu et leur a promis une place dans le royaume éternel de Dieu. Il s'est offert lui-même en sacrifice pour le péché à leur place. Puis il est revenu à la vie, victorieux sur la mort selon le plan de Dieu. Jésus a dit « Personne ne me prend la vie, mais je la donne de ma propre volonté. » La vie de Jésus n'a pas seulement accompli les écrits des prophètes, mais elle a aussi confirmé la vérité de la sainte parole de Dieu. Les prophètes avaient écrit « Ta parole, ô mon Dieu, est parfaite, elle dure à toujours. » Jésus lui-même a dit « Le ciel et la terre disparaîtront, tandis que mes paroles ne disparaîtront jamais. » Jésus est venu pour nous donner la vie dans toute sa plénitude. Mais quand l'homme a désobéi à Dieu dans le jardin d'Éden, il a choisi sa propre voie et ses actions l'ont séparé du Créateur. Les Saintes Écritures déclarent que « tous ont péché » et que le salaire que paye le péché, c'est la mort. Il s'agit de la mort spirituelle, éternelle séparation d'avec Dieu. Mais tout comme Dieu a donné un bélier pour qu'il meure à la place du fils d'Abraham, ainsi il a envoyé Jésus, le Messie, mourir à notre place. Sa vie, sa mort et sa résurrection restaurent la relation entre Dieu et tous ceux qui mettent leur confiance en lui. Maintenant, non seulement Jésus pardonne les péchés de ceux qui le suivent, mais il les sauve aussi du jugement éternel de Dieu. Ils sont sûrs d'aller au paradis et de vivre avec lui pour toujours. C'est cette vie et cette liberté de la culpabilité et du pouvoir du péché que Jésus offre à chacun aujourd'hui. Cela ne veut pas dire suivre une religion, mais choisir d'avoir foi en Jésus qui dit « Je me tiens à la porte et je frappe. Si quelqu'un entend ma voix et ouvre la porte, j'entrerai chez lui. » Cela veut dire se tourner vers Dieu et croire que Jésus vient dans nos vies pardonner nos péchés et nous rendre tels qu'il veut que nous soyons. Il ne suffit pas d'approuver intellectuellement ce qu'il dit, ni de vivre une expérience émotionnelle. Nous le recevons par grâce, au moyen de la foi, par un acte de notre volonté. Lorsque quelqu'un est prêt à suivre Jésus le Messie, il peut lui parler par une simple prière. Peut-être êtes-vous prêt maintenant à ouvrir votre vie à Dieu. Si oui, vous pouvez vous joindre à la prière suivante, silencieusement.
dans votre cœur. Seigneur Jésus, j'ai besoin de toi. Merci d'être mort sur la croix pour mes péchés. Je confesse mes péchés et je m'en repens. Je t'ouvre la porte de ma vie et je te reçois comme mon Sauveur et Seigneur. Merci de me pardonner mes péchés et de me donner la vie éternelle. Fais de moi le genre de personne que tu veux que je sois. Maintenant que je deviens l'un de ceux qui te suivent. Amen. Jésus a dit à propos de ses disciples, « Mes brebis écoutent ma voix, je les connais et elles me suivent. » Pour expérimenter la vie en abondance promise par Jésus, ceux qui le suivent parlent à Dieu chaque jour dans la prière et lisent ou écoutent sa parole. Ils parlent de lui à d'autres personnes et rencontrent régulièrement ceux qu'il aime et le suivent. N'oubliez pas sa merveilleuse promesse. Tout pouvoir m'a été donné dans le ciel et sur la terre. Et sachez-le, je vais être avec vous tous les jours jusqu'à la fin du monde. तुझी गरज आहे प्रभू धन्य ती माता जिने तुला जन्म दिला प्रतिपाळ केला परंतु धन्य ते जे देवाचं वचन ऐकतात आणि पाळतात आम्हाला प्रार्थना करायला शिकवा जशी योहानाने आपल्या शिष्यांना शिकवली प्रार्थना ह्या प्रकारे करा हे आमच्या स्वर्गातील पित्या तुझं नाव पवित्र मानलं जावो तुझं राज्य येवो जसं स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो आमची रोजची भाकर आम्हाला दे आम्हाला आमच्या पापांची क्षमा कर कारण आम्ही आपल्या प्रत्येक ऋणाला क्षमा करतो आणि आम्हाला परीक्षेत आणू नकोस तर आम्हाला वाईटापासून सांभाळ फार आधी संदेश त्यांनी वचनात लिहिलं होतं की परमेश्वर पापी लोकांना वाचविण्यासाठी मसीहाला पाठविल आणि त्याचा समेट आपल्या सोबत करील येशूचं जीवन हे दाखवतं की हा तारणारा आहे यशया संदेशता लिहितो कुमारी गर्भवती होऊन पुत्र प्रसवेल आणि ते घडलं परमेश्वराचं सामर्थ्य मरियेवर येऊन कुमारी असतानाही ती गर्भवती झाली आणि तिनं येशूला जन्म दिला जसं की हे वचनात लिहिलेलं आहे हा चमत्कार आहे त्याचा जन्म हे देवाचं चिन्ह आहे की हा पुत्र मसीहा आहे ज्याला देवानं आपला पुत्र असं म्हटलं जेव्हा लोकांनी येशूला पाहिलं त्यांनी देवाचं सामर्थ्य आणि स्वभाव पाहिला त्यानं लोकांना आरोग्य दिलं आणि त्यांच्या पापांची क्षमा केली आणि त्यानं त्यांना अनंत काळच्या राज्याचं अभिवचन दिलं येशूनं आपल्या प्राणांचं बलिदान केलं आणि सर्व मानवजातीकरिता शिक्षा भोगली नंतर तो परत जिवंत झाला आणि हे दाखवून दिलं की त्याचं सामर्थ्य हे मृत्यूच्या सामर्थ्यापेक्षा श्रेष्ठ आहे येशू ख्रिस्तानं म्हटलं माझ्याकडे जीवन देण्याचं आणि ते परत घेण्याचं सामर्थ्य आहे ज्या प्रकारे संदेश त्यांनी लिहिलं होतं की मसीहाचं जीवन कशा प्रकारचं असेल त्याचं जीवन तसंच होतं येशूचं जीवन ह्याची खात्री देतं की देवाचं पवित्र वचन हे सत्य आणि न बदलणारं आहे खरंच येशू हा देवाचं वचन होता येशूद्वारे देवानं स्वतःस या जगातील लोकांना प्रगट केलं प्रारंभी परमेश्वरानं पुरुष आणि स्त्रीची रचना केली जेणेकरून ते त्याच्या उपस्थितीत आनंदानं राहावेत
परंतु त्यांनी परमेश्वरावर अविश्वास दाखविला आणि त्यांनी त्याची आज्ञा मोडली. वचनात हे लिहिलं आहे की सर्व मानवजातीनं पाप केलं आहे आणि पापांचा परिणाम मृत्यू आहे. ज्या लोकांनी पाप केलं ते देवासोबत राहू शकत नाहीत. ज्या प्रकारे परमेश्वरानं अब्राहमाच्या मुलाऐवजी एडका मरण्यास पुरविला, त्या प्रकारे परमेश्वरानं आदामाच्या वंशजाऐवजी येशूला मरण्यास पाठवलं. हे त्यानं अशासाठी केलं की जो कोणी येशूवर विश्वास आणि भरोसा ठेवील तो परमेश्वराच्या उपस्थितीत येईल. म्हणून जो कोणी येशूच्या मागे चालेल तो शिक्षेपासून वाचविला जाईल आणि परमेश्वरासोबत सदा सर्व काळ राहील. जेव्हा येशू मृतातून जिवंत झाला, आपल्या मागे चालणाऱ्यांना त्यानं म्हटलं, लोक माझं नाव सर्व राष्ट्रात जाहीर करतील, जेणेकरून जो पश्चाताप करील आणि माझ्याकडे येईल परमेश्वर त्याच्या पापांची क्षमा करील. येशून हे देखील म्हटलं की तो पवित्र आत्मा पाठविल जो त्याच्या मागे चालणाऱ्यांसोबत राहील, जो त्यांना सत्य दाखविल आणि परमेश्वराच्या मार्गावर चालण्याकरिता सामर्थ्य देईल. जेव्हा पापी स्त्रीनं आपल्या पापांचा पश्चाताप केला आणि येशूच्या मागे चालू लागली, येशून तिला म्हटलं, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे, तुझ्या विश्वासानं तुला वाचवलं आहे. येशू ख्रिस्तानं लोकांना आपल्या मागे चालण्यास सांगितलं. ज्यांनी येशूच्या मागे चालण्याचा निर्णय घेतला आहे ते या शब्दांनी या नात्याची सुरुवात करू शकतात. पित्या परमेश्वरा, तू नीतिमान आहेस. मी तुझे आभार मानतो की तू माझ्यावर प्रीती करतोस. मला खेद वाटतो की तुझ्या आज्ञा मी मोडल्या आणि तुझ्या विरुद्ध पाप केलं. मी तुझे आभार मानतो की माझ्याऐवजी तू येशूला मरण्यासाठी पाठवलं आणि तो मृतातून जिवंत झाला. मी तुझे आभार मानतो की जे पाप मी केलं होतं त्याची शिक्षा येशून स्वतःवर घेतली. मी येशूला माझा तारणारा आणि माझा प्रभू म्हणून स्वीकारतो. मी तुझे आभार मानतो की तू माझ्या पापांची क्षमा केलीस आणि मला तुझ्यासोबत राहण्याकरता तुझ्या राज्यात मार्ग उघडे केलेस. मी तुला विनंती करतो तुझ्या पवित्र आत्म्याकरिता जो माझ्यासोबत राहील आणि मला तुझा मार्ग दाखविल. तू मला सामर्थ्य देशील की मी तुला संपूर्ण अंतःकरणानं प्रीती करावी आणि तुला आवडणारं जीवन मी जगावं आणि जगात लोकांनी प्रत्येक ठिकाणी तुझी स्तुती करावी. आमेन. येशून आपल्या मागे चालणाऱ्यांना म्हटलं, माझी मेंढरं माझी वाणी ऐकतात, मी त्यांना ओळखतो आणि ती माझ्या मागे येतात. येशूच्या मागे चालणारे एकत्र भेटले, ते त्याच्यासोबत रोज बोलले, ते वचनात त्याच्या शब्दांचा अभ्यास करू लागले, त्याच्याप्रमाणे चालण्यास ते शिकत आणि त्याच्याबद्दल ते इतरांना सांगत असत. येशू त्यांना पवित्र आत्म्याने जो त्यांच्या अंतःकरणात राहत असे त्याद्वारे मार्गदर्शन आणि सामर्थ्य देत असे. आपल्या सिंहासनाकडे जे स्वर्गात होते तिथे जात असताना येशून त्यांना काय म्हटलं ते त्यांनी ध्यानात ठेवलं. परमेश्वरानं स्वर्गात आणि पृथ्वीवर सर्व अधिकार मला दिले आहेत आणि पहा, युगाच्या समाप्तीपर्यंत मी सर्व दिवस तुमच्या बरोबर आहे.